नमस्कार, हांव प्रीती डिसूजा। चवथीचे 5 दीस न कळटा अशेच गेले। इतल्या प्रसन्न वातावरणात कशे रितीन 5 दीस सोंपले हे कळलेच ना। आयज 5 दिसाच्या बाप्पाचे विसर्जन जातले। फुलांनी बाप्पाक सजोवपाक आमकां सगळ्यांकूच आवडटा। वेगवेगळ्या फुलांचे हार घालून आमी बाप्पाक सजयतात। तर ह्या चवथीक विकतो हार हाडच्या पेक्षा आमी स्वताच्या हातान हार गुंथून गणपतीच्या पांयाकडेन अर्पुया। पळोवया कशे रितीन हार गुंथप ते। खुबशा गावांनी चवथीच्या 5व्या दिसा देवी पुजपाची परंपरा आसा। 5व्या दिसा गणपती कडेन देवी पूजन जाता। सकाळचे देवी पूजन जातकर रातचे गणपती पावोवच्या पयलीं देवी पावोवप जाता। पळोवया कशे रितीन देवी पूजा करप ती।
आयज चवथीचो 5वो दीस. आयज तर बाप्पाक खुबशा जेवणाचो नैवेद्य दाखयतले. त्या निमतान आमी पळोवया ही खासा रेसिपी. माटी बांधिली चौकणी, माटी बांधिली चौकणी, चौकणी ग चौकणी ग, चौकणी ग चौकणी ग, माटी बांधिली चौकणी, माटी बांधिली चौकणी. पार्वती मातेला बाळ झाला, पार्वती मातेला बाळ झाला, बाळ झाला बाळ झाला ग, बाळ झाला बाळ झाला ग. नाव ठेविले गणपती, नाव ठेविले गणपती. साखर वाटिली मंडपी, साखर वाटिली मंडपी. माटी बांधिली चौकणी, माटी बांधिली चौकणी. फुगडी खूप जणांक घालपाक आवडटा. सगळीच आवडीन फुगड्यांच्या तालार पाय मारतात. मात खुबशा जाणांक फुगड्यांची गितां म्हणपाक येना. तांच्या खातीर आमी हाडल्या ही खासा फुगड्यांची गितां. माटी बांधिली चौकोनी, माटी बांधिली चौकोनी, चौकोनी चौकोनी, माटी बांधिली चौकोनी. पार्वती मातेला बाळ झाला, पार्वती मातेला बाळ झाला, बाळ झाला बाळ झाला, पार्वती मातेला बाळ झाला. नाव ठेविले गणपती,
नाव ठेविले गणपती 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 नाव ठेविले गणपती साखर वाटिली मंटपी साखर वाटिली मंटपी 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 साखर वाटिली मंटपी चला गड्यानो पंढरेया चला गड्यानो पंढरेया नाचतया आम्ही हसतया नाचतया आम्ही हसतया चंद्रभागे तिरी नाऊया चंद्रभागे तिरी नाऊया गरुड खाम्याची भेट घेऊया गरुड खाम्याची भेट घेऊया चला गड्यानो पंढरेया चला गड्यानो पंढरेया नाचतया आम्ही हसतया नाचतया आम्ही हसतया चंद्रभागे तिरी नाऊया चंद्रभागे तिरी नाऊया विठोबाची आम्ही भेट घेऊया विठोबाची आम्ही भेट घेऊया चला गड्यानो पंढरेया चला गड्यानो पंढरेया नाचतया आम्ही हसतया नाचतया आम्ही हसतया चंद्रभागे तिरी नाऊया चंद्रभागे तिरी नाऊया रुक्मिणीची आम्ही भेट घेऊया रुक्मिणीची आम्ही भेट घेऊया चला गड्यानो पंढरेया पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे लवकर रे कंठ माझा दाटला रे लवकर रे कंठ माझा दाटला सकूच्या गे घरी देव दळण दळी सकूच्या गे घरी देव दळण दळी दळण दळताना आनंद वाटला रे दळण दळताना आनंद वाटला रे लवकर रे कंठ माझा दाटला रे लवकर रे कंठ माझा दाटला रे पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे लवकर रे कंठ माझा दाटला रे अर्धशेरा पाऊणशेरा माझ्या मायेच्या धाकट्या दिरा माझ्या मायेच्या धाकट्या दिरा बाजारांसून आलो मुळो मेलन बायलेचो केलो चुरो मेलन बायलेचो केलो चुरो अर्धशेरा पाऊणशेरा माझ्या मायेच्या धाकट्या दिरा माझ्या मायेच्या धाकट्या दिरा बाजारांसून हाडली साडी मेलन बायलेची केली चाडी मेलन बायलेची केली चाडी अर्धशेरा पाऊणशेरा माझ्या मायेच्या धाकट्या दिरा माझ्या मायेच्या धाकट्या दिरा माझी उट्टी उट्टी चाल माझी उट्टी उट्टी चाल माझो माव हवलदार माझो माव हवलदार ते का तोंडक्याचो मार ते का तोंडक्याचो मार माझी उट्टी उट्टी चाल उट्टी उट्टी चाल माझी माय हवलदार माझी माय हवलदार ती का चापकाचो मार ती का चापकाचो मार माझी उट्टी उट्टी चाल माझी उट्टी उट्टी चाल माझी नणंद हवलदार माझी नणंद हवलदार ती का चिमट्याचो मार ती का चिमट्याचो मार माझी उट्टी उट्टी चाल माझी उट्टी उट्टी चाल माझो देर हवलदार माझो देल हवलदार ती ते का फुलाचो मार ते का फुलाचो मार माझी उट्टी उट्टी चाल माझी उट्टी उट्टी चाल देवाची उपासना करपाक भजन हो सुंदर असो मार्ग भक्तिमय भावनेन केल्ले भजन देवाक भावता चवथी कडेन घराघरांनी भजन करतात आमी बाप्पाचे भक्तीन तल्लीन जावन आयकुया हे एक भजन तत्वनाम दृढ धरी मान एक तत्वनाम दृढ धरी मान हरिसी करुणा येल तुझी हरिसी करुणा येल तुझी हरिसी करुणा
रामकृष्ण गोविंद ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेशी सद्गदा जपे आधी वाचेशी सद्गदा जपे आधी हरिसे करुणा येईल तुझे हरिसे करुणा येईल तुझे हरिसे करुणा येईल तुझे नामा परते तत्व नाही रे अन्यथा नामा परते तत्व नाही रे अन्यथा नामा परते तत्व नाही रे अन्यथा आ, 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 नामा परते तत्व नाही रे अन्यथा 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 वायाणी पंथा जशी जाणी वायाणी पंथा जशी जाणी हरिसे करुणा येईल तुझे हरिसे करुणा येईल तुझे हरिसे करुणा येईल तुझे ज्ञानदेव मौना जपमाळ अंतरी ज्ञानदेव मौना जपमाळ अंतरी ज्ञानदेव मौना जपमाळ अंतरी आ, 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 ज्ञानदेव मौना जपमाळ अंतरी ज्ञानदेव मौना जपमाळ अंतरी आ, आ, ज्ञानदेव मौना जपमाळ अंतरी ज्ञानदेव मौना जपमाळ अंतरी धरुनी श्री हरी जपे सदा धरुनी श्री हरी जपे सदा हरिसे करुणा येईल तुझे हरिसे करुणा येईल तुझे हरिसे करुणा येईल तुझे एक तत्व नामा दृढ धरी मान एक तत्व नामा दृढ धरी मान हरिसे करुणा येईल तुझे हरिसे करुणा येईल तुझे हरिसे करुणा येईल तुझे येईल तुझे येईल तुझे
तर इश्टानो, तुमचो निरोप घेता. आयज 5 दिसाच्या बाप्पाचें विसर्जन. तुमच्या सांगातान 5 दीस कशे गेले हे कळ्ळेच ना. चला तर बरी तयारी करूया गणपती विसर्जनाची. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.